सावंतवाडी तालुक्यातील आगामी ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं काढण्यात आलेल्या सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीमध्ये अर्ध्याधिक ग्रामपंचायतीवरती महिला आरक्षण पडलं आहे। त्यामुळे पुन्हा एकदा ग्रामपंचायत कारभारात महिला राज पाहायला मिळणार आहे। जिल्हा निवडणूक प्रशासनानं 2025 ते 2030 या कालावधीसाठी सावंतवाडी तालुक्यातील सरपंच पदांचे आरक्षण जाहीर केले आहे। बॅरिस्टर नाथपै सभागृहात उपजिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे, तहसीलदार श्रीधर पाटील, नायब तहसीलदार श्रीमती सविता कासकर तारी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही आरक्षण प्रक्रिया पार पडली। कळसुलकर प्राथमिक शाळेची दुसरीतील विद्यार्थिनी आरोही अमित अरवारी यांच्या हस्ते चिठ्ठी काढून आरक्षण सोडत काढण्यात आली। यावेळी जाहीर करण्यात आलेल्या आरक्षणानुसार एकूण अनुसूचित जाती महिला 2, अनुसूचित जाती 2, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला 8, नागरिकांचा मागास प्रवर्ग खुले 9, सर्वसाधारण महिला 21 व सर्वसाधारण 21 जागांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं। यात अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी कलंबिस्त सुनोर्ली गावांमध्ये आरक्षण पडले असून अनुसूचित जाती खुल्या प्रवर्गासाठी कुणकेरी व तिरोडा ग्रामपंचायतीसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे। तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांमध्ये दांडेली, आंबेगाव, चौकुळ, कास, आरोस, सरमळे, कवठणी, निगुडे तर नागरिकांचा मागास प्रवर्ग खुल्या आरक्षणात नाणोस, सातार्डा, कोलगाव, वेत्ते, माझगाव, असनिये, केसरी, फणसवडे, पडवे, माझगाव, मळगाव या ग्रामपंचायतींसाठी जाहीर करण्यात आलं आहे। सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी चिंचोली, आंबोली, मळेवाड, निमळे, सांगेली, उटवणे, नावेली, शिरसिंगी, मडुरा, तळवडे, डिंगणे, डेगवे, वाफुली, पिलवडे, देवसू, दाणवली, भालवल, ओळीये, उर्दुवे, पारपोली, किनळे व गेळे ग्रामपंचायतीसाठी आरक्षण जाहीर झालंय। तर उर्वरित खुल्या प्रवर्गात बांदा, तळवडे, आरोंदा, कारिवडे, माडकोल, चराटे, निरवडे, आसगाव, शिर्ली, तांबोळी, वेरली, सातोडी, बावळाट, भोमाडी, सावरवाड, सातोसे, धाकोरे, नेतर्डे, पाळलो, साटेली, तर्फे, सातार्डा, रोणापाल व कोणची, दाभिड या ग्रामपंचायतींचा समावेश आहे। या आरक्षण सोडतीमध्ये काही इच्छुक उमेदवारांचे पत्ते कट झाले तर काहींना पुन्हा एकदा संधी चालून आली आहे, ज्यामुळे काहींच्या चेहऱ्यावर नाराजी तर काहींच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला होता। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।